राज्यभरात 14,234 ग्रामपंचायतींची निवडणूक नुकतीच झाली आहे. यामध्ये पनवेल तालुक्यातील 71 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठीची पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात सोडत संपन्न झाली. यामध्ये तालुक्यात नुकत्याच झालेल्या 24 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचीही सोडत काढण्यात आली. पनवेल तालुक्यात झालेल्या 24 ग्रामपंचायत निवडणुकीच्या निकालानंतर सरपंच पदासाठीची सोडत पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात संपन्न झाली. या सोडतीमध्ये वलप, केवाळे, उमरोली, पारिदेवत, पोसरी या ग्रामपंचायतीमध्ये नागरिकांचा मागासवर्ग, स्त्री, खैरवाडी, खानाव, वाजे, आकुर्ली, कोळखे, नानोशी, देवळोली, साई आणि आपटा ग्रामपंचायतींसाठी सर्वसाधारण स्त्री, मोरबे, वाकडी, हरिग्राम, वारदोली, बारवई, सांगुर्ली या ग्रामपंचायतींसाठी अनुसूचित जमाती, उसरली खुर्द ग्रामपंचायतींसाठी अनुसूचित जाती स्त्री, खानावले ग्रामपंचायतींसाठी अनुसूचित जमाती स्त्री, सावळे ग्रामपंचायतींसाठी सर्वसाधारण तर पालेबुद्रुक ग्रामपंचायतींसाठी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सरपंच पद राखीव करण्यात आलंय. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.